नमस्कार दोस्तों, मैं हूं यूसुफ अली, आप देख रहे हैं सैफ न्यूज लाइव। आइए देखते हैं आज की खास खबर। आर्यन खान ड्रग मामले के जांच अधिकारी समीर वानखेड़े के ऊपर महाराष्ट्र सरकार में मंत्री नवाब मलिक द्वारा लगाए गए आरोपों के चलते भाजपा सरकार पर हुई हमलावर। भाजपा नेता किरीट सोमैया ने वसई के प्रवास के दौरान महाविकास आघाड़ी सरकार पर भ्रष्टाचार के लगाए आरोप। समीर वानखेड़े का बचाव करते हुए भाजपा ने सरकार को लिया आड़े हाथों। समीर वानखेड़े पे लगाए गए आरोपों को बताया मराठी अस्मिता का अपमान। सुनिए भाजपा नेता किरीट सोमैया का बयान। ब्यूरो रिपोर्ट, सेफ न्यूज लाइव। समीर ज्ञानदेव वानखेड़े मुंबईत जन्मलेले एक सामान्य परिवाराचा तरुण, मागासलेला समाजाचा, महाराष्ट्राला अभिमान वाटावं अशी जबाबदारी, असं कर्तृत्व नार्कोटिक कंट्रोल ब्युरोचा मुख्य अधिकारी म्हणून मुंबई काम करतात। 2021 मध्ये त्यांच्या श्रेष्ठ कर्तृत्वाबद्दल त्यांना राष्ट्रीय पुरस्कार मिळाला, परंतु त्यांच्यामुळे ड्रग माफियांचे आर्थिक उत्पन्नात घट झाली आणि त्याच्यामुळे ठाकरे पवार सरकारच्या वसुलीमध्ये थोडी कपात आली, ड्रग माफियांकडून मिळणारा हप्ता कमी झाला, त्यामुळे एक आर्थिक सामाजिक मागासलेला परिवाराचा अधिकारी जो वर आला आहे स्वकर्तृत्वाने, त्याच्यावर पवार, मग रोहित पवार असो, अजित पवार असो, शरद पवार असो, पार्थ पवार असो किंवा मुख्यमंत्री उद्धव ठाकरे तुटून पडले। गेले 10 दिवस ठाकरे पवारांचे प्रवक्ते नवाब मलिक ज्या पद्धतीने एका अधिकाऱ्याच्या मागे, समीर ज्ञानदेव वानखेडे मागासलेला समाजात तून पुढे आलेला अधिकाऱ्यांच्या मागे लागले आहेत, हे ठाकरे पवार सरकारला सोबत नाही। आणि म्हणून भारतीय जनता पार्टी तर्फे मी शरद पवार, अजित पवार, पार्थ पवार, रोहित पवार, उद्धव ठाकरे यांना प्रार्थना करतोय, महाराष्ट्राचा 12.5 कोटी जनतेचे अस्मितेचे विचार करा। एक स्वकर्तृत्वावर मागासलेला तरुण अधिकारी म्हणून चांगलं काम करतोय, त्यांना 1 वर्षात जेलमध्ये टाकण्याची भाषा ठाकरे सरकारचे मंत्री नवाब मलिक करत आहे, मी हे आव्हान स्वीकारतोय। नवाब मलिकचे सगळे कार्यकारनामे आता जनतेच्या पुढे आम्ही आणणार। हे नवाब स्वतःला काय 12.5 कोटी जनताचे मालिक समजतात? आणि म्हणून स्पष्टपणे सांगतोय की कुठला अधिकारी चुकत असेल तर मुख्यमंत्र्यांनी, मुख्य सचिवांनी योग्य पद्धतीने त्याचा जो उच्च अधिकारी असेल त्यांना लक्षात आणून द्यावं। पण अशा प्रकारचे त्यांच्या व्यक्तिगत जीवनात, कधी दुबईला गेला होता कुणाचा बरोबर फोटो, त्यांचा बरोबरचा फोटो, मालदीवला गेला होता, काय कोणी सामान्य माणूस दुबईला मालदीवला जाऊ शकत नाही? तर नवाब मलिक, ठाकरे परिवार, पवार परिवार किती वेळा फॉरेनला जाऊन आलेले आहेत? आणि त्याचबरोबर मला दुसरी एक गोष्ट सांगायची आहे, संजय राऊत ना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी भारताने जे 100 कोटीचं लक्ष कोविड वॅक्सिनेशनचं पार केलं आहे त्याचा संबंधात बोलणे ती संजय राऊतांची, मला पुढचा शब्द बोलायचा नाहीये। जे संजय राऊत 55 लाख ती चोरी करून गेले होते, चोरीचा माल परत दिला, ते भारताचे प्रधानमंत्री, भारत देशाचे जे सायंटिस्ट मेडिकल सोसायटीने 100 कोटीचं लक्ष गाठलं आहे। संजय राऊत साहेब, तुमच्या महापालिकाने, तुमच्या उद्धव ठाकरेंनी काय केलं होतं? माझ्याकडे
क्षेत्राचे पुरावे आहेत। मुंबई महापालिकेने 1 कोटी वैक्सीनचं ग्लोबल टेंडर काढलं होतं। रोज तुम्ही मुंबईच्या महापौर किशोरीताई पेडणेकर, उद्धव ठाकरे साहेब रोज वल्गना करायचे 1 कोटी वैक्सीन पैकी किती वैक्सीन आले, मुंबई महापालिकेने किती वैक्सीन घेतलं, रोज तुम्ही पत्रकार परिषद घ्यायचा। मुंबई महापालिका 1 कोटी ग्लोबल वैक्सीन आणून मुंबईकरांना 1 महिन्यात त्यांचं वैक्सीनेशन पूर्ण करणार। आणि तुम्ही सांगितलं होतं 11 बिडर आले, हे क्रेडिट तुम्ही सिद्ध केलं, हे 11 च्या 11 बोगस कंपन्या होत्या। तुम्हाला बोगस कॉन्ट्रॅक्ट द्यायचा होता, तुमचा भ्रष्टाचार आम्ही बाहेर काढला, ह्या 11 कंपन्यांपैकी 11 बोगस कंपन्या। आणि म्हणून आणि अजित पवारांनी काल पत्रकार परिषद घेतली, त्या पत्रकार परिषदेत अजित पवारांनी जे मुद्दे मांडले आहेत, अजित पवार साहेब मी आज दोनच मुद्द्यांचा परत तुम्हाला प्रश्न विचारतोय। जरंडेश्वर साखर कारखाना विकत घेण्यासाठी तुमच्या स्पार्कलिंग ऑइल कंपनीने 30 कोटी रुपये गुरु कॉमोडिटीजला दिले होते, याचं उत्तर द्या। ही स्पार्कलिंग सॉइल हे तुम्ही अजित पवार आणि त्यांचा पत्नी सुनेत्रा पवारांनी स्थापना केली होती। तुम्ही जे जरंडेश्वर सुगर मिल प्रायव्हेट लिमिटेड त्याचे मालिक अजित पवार, सुनेत्रा पवार आणि अजित पवारांचा 2 बहिणी आहेत, त्याचे हे डॉक्युमेंट मी जनतेसमोर दिलेले आहेत। या दोन्ही संबंधी पहिली तुम्ही स्पष्टता करावी। कुछ नहीं, मैंने जो बोलना तो बोल तो दिया यार, प्रारंभ ही बोल दिया मैंने कि उन्होंने मैंने बताया ना आपको, नवाब मलिक एक मागासलेला समाजाचा तरुण जो मोठा झाला त्याच्या मागे लागले आहेत। आणि नवाब मलिकचा हिशोब मी जनतेच्या समोर पुढच्या आठवड्यात ठेवणार। ओके, हा जी, वसई में आज महापालिका के कोविड के दरमियान जो भ्रष्टाचार हुआ, जो कोविड में भोजन दिया जाता था, जो कोविड वैक्सीन सेंटर खोले गए थे, जो कोविड का मृत्यांक छुपाने का वसई महापालिका ने प्रयास किया था, उसके बारे में आज काफी कंप्लेन मेरे पास आई है। मैं उसका पूरा व्यवस्थित स्टडी करके उसके संबंध में कार्रवाई करने का आग्रह करूंगा। आता काय विचारायचं तर व्यक्तिगत विचार वसईवाला, वसई महापालिकेचा भ्रष्टाचार विशेष करून कोविड दरम्यान जो वसई ते महापालिका आयुक्तांनी, कारण की कोविडच्या काळात सगळी सत्ता राज्य सरकार आणि महापालिका आयुक्तांकडे होती, वसई नाला तोपारा मधला कोविड मृत्यांक लपवण्यात आला, ऑक्सिजन सप्लाय मध्ये झालेला गोंधळ, जे रेमडेसिवीर विकत घेण्यातला गोंधळ, जे कोविड सेंटर उभे करण्यात आले होते, कॅटरिंग चे कॉन्ट्रॅक्ट देण्यात आले होते, या सगळ्या कोविड भ्रष्टाचारा संबंधी मला आज तक्रार देण्यात आली आहे। मी त्याचा अध्ययन करून योग्य प्राधिकरणाकडे त्याचा पाठपुरावा करणार। हमारे चैनल सेफ न्यूज लाइव पे अपने व्यापार एवं सेवा से संबंधित विज्ञापन हेतु मोबाइल नंबर 7385952786 अथवा 7738267786 पर संपर्क करें।